शेतकऱ्यांची विविध मागण्यांसाठी यवतमाळतील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने 9 जानेवारी जिल्हा कचेरीवर मोर्चा धडकणार आहे अशी माहिती माजी मंत्री संजय देशमुख यांनी दिली. शेतकऱ्यांच्या कापसाला भाव नाही, त्यांच्या बाजूने कुणीही आवाज उठवत नाही. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह शिवसेना शेतकऱ्यांसोबत आहे. लंपी आजाराचा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात उद्रेक झाला आहे. अनेक शेतकऱ्यांची जनावरे दगावली, हजारो जनावरांना बाधा झाली. जिल्ह्यातील निम्म्या गावात लसीकरण अजूनही करण्यात आले नाही. पालकमंत्री आणि जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले असा आरोप माजी मंत्री संजय देशमुख यांनी केला आहे. फार मोठे घर नाही या लोकांचे, त्याच्यामुळं कापसाचा फार महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या जिल्ह्याचा महत्त्वाचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्या संदर्भातसुद्धा आम्ही जेव्हा उद्धव साहेबांशी चर्चा केली तेव्हा त्यांना समजावून सांगितलं आम्ही की यवतमाळ जिल्ह्याचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाच्या संदर्भात शिवसेना पक्ष शेतकऱ्यासोबत आहे. शेतकऱ्याला असं वाटलं पाहिजे की या पक्षाच्या लोकांनी आपल्या आवाज उठवलेला आहे. शेतकरी तर विचार एक संघटित होऊन करून नाही राहिले, म्हणून त्या पद्धतीने आपला सर्वात जास्त आहे. दुसरा लंपीचा जे आजार आहे, अनेक जनावर या यवतमाळ जिल्ह्यामध्ये दगावलेले आहे, परंतु शासनाचं कोणतंही या जिल्ह्याचे जे काही पालकमंत्री आहे, जिल्ह्याचे कलेक्टर आहे किंवा जिल्ह्याची जी आरोग्य यंत्रणा आहे ती फेल झालेली आहे, संपूर्णपणे फेल झाली. अनेक जनावरं त्या ठिकाणी दगावल्या गेले, परंतु ज्या लसी अर्ध्या गावात तर लसी गेल्या नाही अजून. यवतमाळ जिल्ह्याच्या 16 तालुक्यामध्ये अर्धे असे गावं आहेत की ज्या ठिकाणी लसीच केल्या नाही. पंचायत समितीनं बरोबर हँडल केलं नाही, स्टेटचं जे डिपार्टमेंट होतं त्यांनी सुद्धा हँडल केलं नाही, म्हणून शेतकरी एक वाऱ्यावर सुटल्यासारखा अशी परिस्थिती या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे.